पश्चिम महाराष्ट्र मानवाधिकार संरक्षण समितीच्या सोलापूर जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांना जनसंपर्क अधिकारी GM भगत यांच्या हस्ते नेमणूक पत्र देण्यात आले. शासकीय विश्रामगृह येथील दालनात झालेल्या बैठकीला नूतन अध्यक्ष जब्बार मुर्शद, उपाध्यक्षा मनीषा माने, सचिव आशुतोष नाटकर व वसुंधरा शर्मा, अशोक कटके, रियाज शेख, दीनदयाल गुंडू, ॲडव्होकेट अजमोद्दीन शेख, वर्षा अंजनाळकर, सुशीला गायकवाड आदी पदाधिकारी व सदस्यांची उपस्थिती होती. यावेळी जनसंपर्क अधिकारी GM भगत यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. म्हणजे प्रश्न सोडवायचं कारण म्हणजे मानवाचे जे घरगुतीपासून जे असतील ते तुमच्या पार व्यवहार जे कोणती समितीच्या माध्यमातून ते सोडवलं जाईल. आणि ध्येय उद्दिष्ट असे आहे की अन्न पाणी निवारा हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या मानवाधिकार समितीचा, की थोडक्यात आहे सेवा, एक देशसेवा म्हणा की तुम्ही एक की तुम्ही जे करताय कर्तृत्व, त्या कर्तृत्वाला एक ध्येय उद्दिष्ट म्हणून हे सेवा करण्याचं माध्यम आहे समाजसेवा. आणि समाजसेवाचा अर्थ असा आपण करतो की मानवाधिकार संरक्षण समिती म्हणजे मानवाची सेवा करणे आपलं परमधर्म आहे. आणि समाजामध्ये कार्य करत असताना तळागाळातून जे शासनाच्या योजना आहेत, स्कीम आहेत, जे केंद्र सरकारच्या योजना आहेत, केंद्र सरकारच्या असून त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो महाराष्ट्र सरकारच्या जे काही योजना आहेत त्या फक्त आपल्या तळागाळापर्यंत पोहोचून आपल्या समिती काम करते. म्हणजे आपण फक्त समितीचा मानव आहे म्हणजे सेवा, मानव सेवा ही ईश्वर सेवा ह्या उद्दिष्टाने आम्ही कार्य करतो. यावेळी रमेश परशी यांच्यासह नूतन कार्यकारिणी ही जाहीर करण्यात आली.